कोरट कोल्हापूर आदी वाय शक्ती झंझरीत रंका चढत हे भाताचं खाणं करणे कोल्हापूर ठाणं आत म्हणले जरीन बरी कोरडा खांद्यावरी शिंदीचं पाच फोकाडून शेला मांडीवरती घेऊन गेला समज मार्गात कोळ करगणी किलीव राजुरी साक्षींद्र मसाल देवडीचं नागा पानान फुलाचा आगा रेडन बकरा ठिकार पहिल्या नंबर गुरुदर्शना दुसरी नंबर बाता पिता तिसरी नंबर त्रिभुवना चौथी नंबर मशिखाना पाचवी नंबर पाची पांडव सहावे नंबर साईद्रुपदा सातवे नंबर साती आसरा आठवे नंबर आठ कुलदैवत नवे नंबर नवनाथा दहावे नंबर धाई खंडकाशी अकरावे नंबर महालक्ष्मीशी तर मग लिंगळा शिंगळास परमेश्वरी चाल घेते दैत्य बरी दैत्य घालून पाय धळी आपण उभी शिरावरी सुयोड्या मुखाची गंगेवड्या भुकाची सात समुद्र पिली पण आई तुझी तान्ना गेली डगमग डगमग ढाणी काळे एमाच्या भणी काळ कशी आली घेऊन त्यालाच पावली वरकडा सुशी भूल लावली कोळ करगणी पिलीव राजुरी साक्षर बसत एवढीचं नगार पानात फुलाचा आगार रेडे बकरा ढिगार सात जणी सुवासी आठवा पोत्रा नववा डबकरी हवा कांडकरी अकरावा गादकरी आई साहेब तुमच्या दरबारी जीवन झाला द्रुपदी हाती अमृताचा पेला नागनाथ पोतराज गुरु गेला बोल